नमस्कार, मी सविता फावडे गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण तांदळाच्या पिठाची भाकर बनवतोय, तीही उकड न काढता आणि गरम पाण्याचा वापर न करता। चला तर मग बघूयात। मी येथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलंय, जे तांदूळ मी गिरणीतून दळून आणले होते। आणि विशेष म्हणजे इथे आपण उकड काढत नाही की गरम पाणी वापरत नाही। जे पाणी माझ्या हातामध्ये आहे ते पाणी एकदम नॉर्मल पाणी आहे। नळाचं पाणी घेऊन देखील तुम्ही भाकर करू शकता, मडक्यातलं पाणी देखील तुम्ही वापरू शकता। आता मी जे पाणी घेतलेलं आहे ते एकदम नॉर्मल पाणी आहे। आणि हे पहा, मी पीठ मळताना पीठ ओलसर करून घेते आणि ते साईडला ठेवून देते। मी इथे 2 कप पीठ घेतलेलं आहे आणि या टोपामध्ये 3 ग्लास पाणी बसेल एवढं पाणी आहे। तर हे पहा, मी आता मस्त असं छान पीठ मळून घेते, उकड न काढता आणि गरम पाण्याचा वापर न करता। तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा। एक आगळी वेगळी ही रेसिपी होणार आहे। या पद्धतीने तुम्ही तांदळाची भाकर कधीही केली नसेल। गरम पाण्याचा वापर न करता आणि तांदळाची पिठाची उकड न काढता देखील आपण इतक्या झटपट साध्या सोप्या पद्धतीने भाकर करू शकतो, हे तुम्हाला देखील माहिती नाही। चला तर मग हे पहा, आपलं पीठ तयार होतंय। छान असं मळून घ्यायचं आहे। दोन्ही हातांचा मी इथे वापर करते आणि मस्त असं पीठ मळून घेऊयात। हे पहा, एकदम पीठ असं मळलं गेलं आहे की परात देखील एकदम क्लीन झालेली तुम्हाला दिसते। दोन्ही हातांचा वापर करून मी चांगला जोर देत पीठ मळून घेते। तांदळाचं पीठ थोडंसं ओलसर असतं, पण तुम्ही बघू शकताय परात एकदम साफ झालेली आहे। बाजूला 2 तवे ठेवलेले आहेत, स्लो गॅसवरच तवे ठेवलेले आहेत। पीठ मळून होतंय तोपर्यंत तवे गरम होतील आणि एकाच वेळेस आपण ॲल्युमिनियमचा तवा आणि लोखंडाच्या तव्यावरती भाकर कशी करायची ते बघणार आहोत। आता आपलं पीठ जवळजवळ तयारच झालेलं आहे। मस्त असं पीठ गोळा करून घेऊयात। हे पहा, पीठ आपलं तयार झालं आहे। तुम्हाला मी जवळून दाखवते। हे पहा, एकदम ओलसर, बिलकुल कडक नाही आणि चिकट देखील नाही। गरम पाण्याचा वापर केल्यामुळे पीठ चिकट होतं, पण नॉर्मल पाण्याचा वापर केल्यामुळे पीठ एकदम छान असं मस्त तयार झालं आहे आपलं। आता पूर्ण पिठाचा गोळा मी परत एकत्र करून घेते आणि एवढ्या पिठातून आपण जेवढ्या भाकरी करणार आहोत तेवढे आपण गोल गोळे तयार करून घेणार आहोत। त्याच्यासाठी मी एक प्लेट घेतली आणि आता तुम्ही बघताय मी क्रिकेट खेळण्याचा बॉल असतो त्याच्या आकाराचे गोळे तोडून घेते। 2 कप पिठामधून मी इथे 9 गोळे तयार करून घेतलेले आहेत। तुम्ही याच्यापेक्षा जर छोटी भाकर केली तर 10 देखील तयार होतील। म्हणजेच एका कपामधून तुम्ही 5 भाकरी करू शकता 1 कप तांदळाचं पीठ घेऊन। आता एक गोळा घेतला, या पद्धतीने मस्त गोल करून घ्यायचा आहे इझिली, सहज। हे पहा, तळहातावरती मी त्याला थोडंसं चपटं करून घेतलं आहे। तुम्ही बघू शकता हात देखील क्लीन आहेत, बोटांना थोडंसं पीठ लागलेलं आहे पीठ तोडून घेताना। आणि आता भाकर थापायच्या अगोदर परातीला आपण सुकं पीठ लावून घेतलं आहे। हातांना देखील दोन्ही हातांना छान असं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे तांदळाचं आणि बिलकुल जोरात वापर न करता हळू एकदम प्रेस करत क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या पद्धतीने आपण आपली भाकर थापून घेतोय। फक्त पुढची 4 बोटं वापरून मी भाकर थापते, जी इझिली पसरली आहे परातीवरती। हे बघा, आणि जिथे जाड वाटते तिथे तुम्ही बोटांच्या साहाय्याने थोडीशी पतली करू शकता। हे पहा, पटकन इकडे तिकडे सरकती आणि किती मस्त एकदम पातळ भाकर न लाटण्याचा वापर करता आपण तयार केली। आता ही भाकर मी लोखंडाच्या तव्यावरती टाकून घेते। पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भाकर तव्यावरती टाकताना जी पिठाची साईड आहे, जी खालची साईड होती भाकरीची, ती तव्यावरती वरती आली पाहिजे, पिठाची बाजू। आता आपण तव्यावरती भाकर टाकली की लगेच त्याला पाणी लावून घेऊयात। हे पाणी देखील नॉर्मल पाणी आहे, जे आपण भाकरीला वरून लावून घेतोय। आणि मी परत एक दुसरा उंडा घेतला आहे, पिठाचा एक गोळा घेतला आहे, त्याला पटकन गोल करते, कारण आपल्याला
ॲल्युमिनियमच्या तव्यावरती देखील पटकन भाकर टाकून घ्यायची। गोल गोळा झाला की त्याला थोडासा चपटा करून घ्यायचा। तळहाताचा वापर करत परत परातीमध्ये सुकं पीठ टाकून घेतलं आहे, हाताला सुकं पीठ लावून घेतलं आहे आणि एका हाताचा वापर करत मी तो जो आपला पिठाचा गोळा आहे त्याला गोल फिरवते। तळहाताचा थोडासा वापर करत बोटाने कडेला फिरवत भाकरी तयार होते। जेथे भाकरीचे काठ जाड वाटतात तिथे थोडंसं बोटाने प्रेस करत गोल फिरवायचं। मस्त अशी छान आपली गोल गरगरीत भाकरी तयार होते। तुम्हाला जर वाटलं दोन्ही हाताने फिरवायला तरी देखील तुम्ही फिरवू शकता। फक्त भाकरीचा आकार थोडासा मोठा झाला की तुम्हाला ती फिरवता येईल। मस्त भाकर आपली मी जवळून तुम्हाला दाखवली आहे, छान तयार झाली। आणि भाकर तव्यावरती टाकताना जी पिठाची बाजू आहे, जी परातीला खालची बाजू होती, परातीच्या पृष्ठभागाला ती तव्यावरती टाकताना वरच्या बाजूला येईल याची काळजी घ्यायची। आणि भाकर तव्यावरती टाकली की लगेच पाणी लावायचं, नाहीतर लगेच पाणी लावलं नाही तर भाकर जर गरम झाली तर पाणी लावताना चटके बसतील। म्हणून पटकन पाणी लावून घ्यायचं आणि भाकर ही मंद गॅसवरच भाजायची, मोठ्या गॅसवरती बिलकुल भाजायची नाही कारण ती पटकन करपते। आता परत मी एक गोळा घेतला आहे, त्याला देखील पटकन गोल करून घेते। हे पहा, थोड्या स्लो प्रोसेसने मी तुम्हाला दाखवते आहे। मस्त गोल झाल्यानंतर गोळा मी दोन्ही तळहातांचा वापर करून त्याला थोडासा चपटा केला आहे आणि हे पहा भाकर मी ॲल्युमिनियमच्या तव्यावरची पलटी करून घेतली आहे। लोखंडाचा तवा आहे, तिकडचा गॅस मी एकदम मंद ठेवलेला आहे कारण लोखंडाचा तव्यावरची भाकर पटकन करपते, कारण लोखंडाचा तवा पटकन गरम होतो। थोडासा गॅस आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचा, म्हणजे भाकर जळते असं वाटलंच तर मंद ठेवायचा। हे पहा, आता जी भाकर मी परातीमधली दाखवते तर सपोज असं झालं कधी की भाकर फिरत नाही आहे गोल, तर मग पटकन उचलून घ्यायची आणि परातीला परत सुकं पीठ लावायचं आणि परत आपली नेहमीची प्रोसेस पटकन हाताने बोटाने प्रेस करत भाकर गोल फिरवून घ्यायची। थोडंसं हळूहळू फिरवायची कारण ही तांदळाचं पीठ पटकन पसरतं। ते एकदम आपला क्लेसुद्धा कडक असतो, एवढं पातळ असतं जे पटकन पसरलं जातं। अजिबात तळहातांचा आणि बोटाचा जोर द्यायची गरज नाही, फक्त हात ठेवून गोल फिरवायचं क्लॉकवाईज डिरेक्शनने की आपली भाकर तयार होते। हे पहा, लोखंडाच्या तव्यावरती मंद गॅसवर मी भाकर ती भाजते, छान ती भाजली जाते। ॲल्युमिनियमच्या तव्यावरची भाकर तुम्ही बघता इथे कच्ची आहे, तर ती बाजू मी आता सेंटरला ठेवते तव्याच्या मध्यभागी आणि भाजून घेते। ॲल्युमिनियमच्या तव्याच्या खाली जो गॅस आहे तो मंद आचेवर आहे आणि लोखंडाच्या तव्याखाली मी एकदम कमी ठेवला गॅस। हे पहा, जिथे कच्ची आहे तिथे थोडंसं बोटाने दाबून भाकर भाजून घ्यायची। आता लोखंडाच्या तव्यावरची भाकर थोडीशी चांगली भाजली गेली तर मी थोडासा गॅसमध्ये वाढवला येतो। थोडासा तवा गरम झाला की ती पटकन भाजली जाईल। मी लगेच गॅस मंद देखील केला आहे। हे पहा, तुम्ही बघू शकता ॲल्युमिनियमच्या तव्यावरची भाकर मस्त अशी भाजली गेली आहे। आता आपल्याला आणायचा पापुडा, तर जी पहिली बाजू होती आपली भाकरीची ती परत आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे आणि हे तुम्ही बघू शकता काहीही प्रेस न करता भाकरीला कपड्याने न दाबता देखील भाकर मस्त फुगती आहे। पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस भाकर पहिल्यांदा भाजते तव्यावरती त्यावेळेस साईडच्या कडा वरती येतात, तर म्हणून भाकर चांगली भाजण्यासाठी कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे त्या देखील चांगल्या भाजल्या जातात। हे पहा, मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने ती भाजली जाणार आहे। तर गॅस मी थोडासा वाढवला आहे आणि हे पहा, लोखंडाच्या तव्यावरची भाकर खालून मस्त भाजली गेली आहे। कारण पहिल्यांदाच जर मोठा गॅस लोखंडाच्या तव्याखाली ठेवला असता तर ती पटकन करपली असती आणि कच्चीच राहिली असती, म्हणून आता ती चांगली भाजली गेली आहे। आता इकडची भाकर आपण बघूयात। ज्या कडा आहेत त्या मी दाबून घेते कारण त्या थोड्याशा कच्च्या राहिल्यात। लोखंडाच्या तव्यावरची तुम्ही भाकर बघताय मस्त, हे पहा, काही मी त्याला कपड्याने दाबलं नाही आहे, भाकरीला आपोआप फुगली गेली आहे। म्हणजे तुम्ही बघू शकताय
उकड न काढता, गरम पाणी न वापरता देखील एकदम झटपट अशी भाकरी आपण तांदळाची पिठाची तयार करू शकतो। याचाच अर्थ नवशिके जे असतात, ज्यांना भाकर चपाती पोळी जमत नाही, ते देखील ही तांदळाच्या पिठाची भाकरी करू शकतात की नाही। हे पहा, मस्त अशी भाकरी आपली तयार झाली आहे। ही ॲल्युमिनियमच्या तव्यावरती आपण भाजली आहे। आता मी लोखंडाच्या तव्यावरती भाकरी चेक करते एकदा। बघूयात आपण, हे पहा मस्त आहे ना, एकदम टम्म फुगली आहे। कपड्याने आपण दाबलं नाही आहे तरी देखील भाकरी फुगल्या गेल्यात। हे पहा, मस्त अशी पातळ भाकरी जवळून मी दाखवते तुम्हाला। आता खोलून देखील बघूयात, एकदम गरमागरम भाकर, वाफ निघते, हाताला चटके बसत आहेत माझ्या, तरी देखील पहा तुम्ही मस्त अशी टम्म फुगलेली भाकर। पापुडा वेगळा झाला आहे आणि भाकर देखील एकदम चपातीपेक्षाही पातळ तुम्हाला दिसत असेल, आहे ना मस्त। मग नक्कीच या पद्धतीने तुम्ही भाकरी करून पहा। उकड न काढता, गरम पाण्याचा वापर न करता झटपट अशा मस्त भाकरी करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ मी थोडासा मोठा केला आहे, मी परत 2 वेळा दाखवते आहे की गोळा कसा केला आहे आणि कशा पद्धतीने मी भाकर थापली आहे। कारण जे नवशिके असतील, ज्यांना थोडंसं पटकन लक्षात नाही येणार, त्यांच्यासाठी मी अजून 2 वेळा दाखवलेलं आहे की मी भाकर कशी थापली आहे, गोल गोळा कसा केला आहे आणि भाकर टाकल्यानंतर पाणी लावून घेतलं आहे आणि पाणी लावून घेतल्यानंतर खालची भाकर सरावानुसार आपल्याला पटकन ती थापता येते। हे पहा, मस्त हात आपला ओला होतो ज्यावेळेस आपण भाकरीला पाणी लावतो, तर त्या ओला हाताने पिठाला लगेच हात लावायचा नाही, हाताला सुकं पीठ लावायचं आणि भाकरी थापायला सुरुवात करायची। अजिबात पीठ चिकटणार नाही। पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस खाली भाकर चिकटते असं वाटतं त्यावेळेस परत सुकं पीठ लावायचं परातीला आणि मध्ये तव्यावरती जी भाकर आहे तिकडे देखील लक्ष ठेवायचं आणि पटकन भाकर देखील थापून घ्यायची। सरावाने आपोआप कुठलीही गोष्ट जमते। तांदळाची भाकर बनवणं तर खूपच इझी आहे, चपाती पोळी बनवण्यापेक्षा देखील। जसं कुकरला डाळ भात लावणं इझी आहे, तशीच तांदळाची भाकरी करणं देखील सोपं आहे। हे पहा, परत मी तुम्हाला जवळून दाखवली आहे। या भाकरीचा थिकनेस तुम्ही बघू शकताय आणि ही जी पिठाची बाजू आहे खालची ती आपण, हे पहा मस्त थिकनेस, याच्यापेक्षा देखील पातळ भाकरी आपण करू शकतो। मी आता तव्यावरती टाकून घेतली, पीठ आहे ती बाजू वरती करायची, जी परातीला खालच्या साईडला होती ती, आणि पाणी लावून घेतलं आहे पटकन, नाहीतर 2 मिनिट जातील तर हाताला चटके बसतील। हे पहा, मस्त टोपल्यातल्या भाकरी मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवते आणि या भाकरी थंड झाल्या की अशा व्यवस्थित ठेवून द्यायच्या आणि तांदळाची भाकरी कधीही गरमागरम कपड्यावरती ठेवू नका, कारण ती कपड्याला चिकटते। म्हणून मी टोपल्यामध्ये त्या भाकरी अशाच ठेवल्यात। तव्यावरची भाकरी तुम्हाला मी भाजताना जवळून दाखवली। फक्त गॅस तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवा, जसा तुमचा तवा असेल त्या पद्धतीने। ॲल्युमिनियमच्या तव्यावरती मीडियम हीटवर ठेवायचा आणि लोखंडाच्या तव्यावरती मंदच गॅस ठेवायचा। चला तर मग जाता जाता गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉगचा आस्वाद असाच घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा। परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।